पारितोषिक प्राप्त खेळाडूंसाठी इयत्ता 11वीत 5% प्रवेश आरक्षित ठेवावा अशी मागणी शहर जिल्हा क्रीडा शिक्षक संघटनेतर्फे करण्यात आली. शालेय शिक्षण क्रीडा विभागाची अट रद्द करून पूर्वीप्रमाणे खेळाडूंच्या 5% जागा विविध स्तरावरील खेळाडूंना 11वी प्रवेशासाठी देण्यात याव्यात यासह इतर मागण्या या निवेदनात मांडण्यात आल्या. हे निवेदन शहर जिल्हा क्रीडा शारीरिक शिक्षक संघटनेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख, आमदार प्रणिती शिंदे यांना देण्यात आलं. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, सचिव प्राध्यापक संतोष खेडे, क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, सचिन गाडेकर, उज्ज्वल मलजी, संतोष जाधव, प्राध्यापक प्रमोद चुंगे, शिवानंद सुतार, मारुती घोडके, प्राध्यापक विक्रांत विभूते, अजित पाटील, संजय शिंदे, सुनील भोरे, सारंग पाटील, अमोल इमडे यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही सर्व क्रीडा शिक्षक आज इथं 11वीच्या खेळाडूंवरती जो अन्याय होत आहे त्याच्या विरुद्ध आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. 20 डिसेंबर 2018 रोजी आपल्या या शासनाने खेळाडूंना जो आपला 3% जो प्रवेश दिला जात होता त्यामध्ये शासनाने एक अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाने असं केलेलं आहे की जो 3% खेळाडूंचा रिझर्व कोटा होता त्याच्यामध्ये जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय या सर्वांना प्रवेश खेळाडूंना मिळत होता. पण यावर्षीपासून शासनाने फक्त नॅशनल मेडलिस्ट आणि इंटरनॅशनल प्लेयर सहभाग याच खेळाडूंना त्यांनी फक्त प्रवेश देण्याचं मान्य केलेलं आहे. खेळाचं मूळ बेसच नष्ट करत आहे. मग ह्यामुळं आम्ही सोलापूर जिल्हा शारीरिक सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेच्या वतीनं त्याचा या घटनेचा किंवा या जी आरचा निषेध तर करतोच आणि त्याच्या विरोधामध्ये जर आता निवेदन देऊन किंवा अर्ज विनंत्या करून जर त्याच्यामध्ये काय फरक पडलं, निर्णय घेतले तर ठीक, नाहीतर मग पुढचं आंदोलनाची रूपरेषा ठरवून त्या पद्धतीनं आपण राज्यपातळीवर, राष्ट्रीय पातळीवर सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन करणार आहोत.